नाशिक शहरात वेगवेगळ्या ठिकाणी स्वस्त धान्य दुकान चालू आहे. तसंच आम्रपाली नगर येथील स्वस्त धान्य दुकान क्रमांक 160 येथील दुकानदार माझ्या समुदायाला ठरलेल्या नियमाप्रमाणे धान्य न देता कमी प्रमाणात देत होता व काही कुटुंबांना देतच नव्हता. त्यावर मी एक व्हिडिओ बनवला होता. तुमचं रेशन कार्ड किती दिवसापासून आहे इथं? 25 वर्षापासून आहे. पहिलं किती राशन भेटत? 20 किलो गहू, 15 किलो तांदूळ. मग आता काय झालं? आता कमी करून टाकलं, आता काहीच भेटत नाही. 5 किलो, 4 किलो. कमी म्हणजे कसं कमी केलं, काय सांगितलं? ते म्हणे कमी होणार आहे, राशन भेटत नाही, वरूनच कमी आले. विकते आम्हाला देत नाहीत गरीबाला. आमचं जसं होतं पहिलं धान्य तसं द्यायला पाहिजे. 20 किलो गहू, 15 किलो तांदूळ. किती लोक तुमच्या घरात? माझ्या घरात 8 लोक आहे. रेशन किती भेटले? रेशन भेटले 6 किलो तांदूळ आणि 6 किलो साखर, 5 किलो तांदूळ, 6 किलो गहू. एवढं पुरते का एवढ्या 8 माणसाला? मला 6 महिने झाले मला राशन भेटत नाही. कोणतं दुकान आहे तुमचं? वाण्याचं दुकान आहे. कुठं? उपनगर मध्ये. काय म्हणतो ते? म्हणतो तुम्ही काही कारवाई करा म्हणतो तरी तुम्हाला राशन भेटत नाही. आज 6 महिने झाले मायावलं राशन बंद झालेलं. त्याला गेले का तो फेकू फेकू देतो. कार्ड फेकून देतो. त्यानंतर मी धान्य पुरवठा तक्रार अधिकारी यांना कॉल करून सांगितलं. तर त्यांनी सांगितलं का धान्य काही कमी आलेलं नाही, रेशन कार्ड काही बंद होणार नाही, तुम्हाला नियमाप्रमाणेच धान्य आलेलं आहे. ह्या सर्व गोष्टी करून एप्रिल मे पासून आम्हाला 25 किलो धान्य मिळायला लागलं. 3 महिन्यात आम्हाला राशन नव्हतं भेटलं. 4-4, 5-5 किलो गहू भेटायचे, 2-2, 3-3 किलो तांदूळ भेटायचे. तर ह्या महिन्यामध्ये आता 12 किलो गहू भेटलेत, 8 किलो तांदूळ भेटलेत. पहिलं रेशन भेटत होतं का तुम्हाला? भेटत होतं, कमी भेटत होतं. कधी म्हणायचं इतकं चालय, तितकं चालय, एवढंच न्या, तेवढंच न्या. आता ह्या महिन्यात भेटलं का रेशन? हा, ह्या महिन्यात भेटलंय. 10 किलो तांदूळ, 15 किलो गहू, 2 किलो साखर. काय केलं होत तुम्ही? दाखवलं होतं तर मग रेशन दुकानामध्ये गेलो होत, मग त्यांना बोललो होत, मग त्याला सूचना दिली आम्हाला राशन व्यवस्थित द्या. तर दिलं मग ह्या महिन्यामध्ये चांगलं राशन. सगळ्याला दिलं का? हा, सगळ्याला दिलं. पावती दिली का? हा, दिली ना पावती. माझ्या इडीमुळे एकूण 1000 लोकांना न्याय मिळाला आहे म्हणून मला आनंद होतो. मी माया खोडवे, नाशिक महाराष्ट्रातून, इंडिया अनहर्डसाठी.